Hello students, I welcome you all in pharmaceutics lab. Today we are starting the new experiments, that is creams. So we are preparing here vanishing cream, cold cream and buffered cream. So this is first we had seen the different cosmetics formulations, that is the preparation of the shampoos, lotions, then toothpaste, hair grooming gel and lipsticks. These cosmetics formulations we had seen. Then after that, next is creams are there in your syllabus. So we will start the introduction to creams. So creams, these are the homogeneous, that is they are the uniformly mixing with each ingredient is uniformly mixed with each other. They are having the semi-solid consistency. Then these are the viscous preparations which are used for the external application to the skin or mucous membrane. It is applied on the skin or mucous membrane for the protective purposes, for protection against the insects like that. Then for the therapeutic purposes like fungal infection itself, then skin cream apply kele jata. And for prophylactic purposes means jase ki odomas vagere jase ki ahe te odomas je ahe protective pan yeto ani prophylactic pan yeto, means machar mhanje insects avunet mhanun odomas cream lavle jata apan. So tya teen purposes sathi as a protective, then means protective madhe apan hacha pan example gheu shakto. Sunscreen lotion ahe apan, mhanje sunscreen ahe te apan lavto agodar, unha mathe jaycha agodar lavto. Cold cream आपण रोज लावत असतो, दॅट इज फॉर दी प्रोटेक्टिव्ह पर्पजेस. देन थेरापॅटिक पर्पजेससाठी, अँटी फंगल इन्फेक्शनसाठी जी सगळी क्रीम्स लावली जातात ती येतात. अँड फॉर दी प्रोफायलॅक्टिक, दॅट इज अवर ओडोमास इन्सेक्ट रिपेलंट क्रीम. सो एस्पेशली वेअर अँड ऑक्लुझिव्ह इफेक्ट इज नॉट नेसेसरी हिअर, दॅट इज स्किन थ्रू दी स्किन दॅट ऑक्लुझिव्ह इफेक्ट इज नॉट नेसेसरी हिअर. Then there is a classification of this cream is there. So all these skincare creams, they are classified on the different basis. So first one is according to its function, that is cleansing, foundation, massaging purpose. So as first one is the according to function, cleansing, foundation and massage. Then according to characteristics, properties, so cold cream, vanishing creams is there. Then according to the nature or type of emulsion, so these emulsions, it's a biphasic liquid dosage form in which generally two phases, that is one phase is oil and another phase is water. So O by W, W by O, this type of emulsions are there and these phases are immiscible with each other. So according to that, its emulsion nature. Then according to the its therapeutic value, that is its therapeutic use, insect repellent cream, topical protectant, that is which is used as antifungals. So according to the therapeutic value, they are the classified, that is they are classified on the four bases. So first one is according to function, that is cleansing, massage, foundation. Then according to its proper properties, so it's a vanishing cream, cold cream is there. Then according to the nature or its type and according to therapeutic value, they are classified. Then after that, the most widely accepted classification, it is based on the functions only. So according to the functions, the creams are classified as follows. So in that, first one is the cleansing and cold cream, in that according to the classification for cleansing purposes. Then cleansing cream and cold cream, that is cold cream, your Pond's cold cream, Nevia cold cream. Then foundation and vanishing cream is there. Foundation, that is makeup foundation, then vanishing cream, then night cream, massage creams are there. Then there are specific creams are for the hand and body creams are there, and all purposes creams and general creams are there. So as per the function, its functions, they are classified, and according to the function, it is most widely accepted its classification. Now we will see one by one what is the cleansing cream, cold cream, foundation cream and vanishing cream. So in that, first one is a cleansing creams.
सो क्लिन्झिंग क्रीम मीन्स वॉट इट इज यूज फॉर विच पर्पजेस ओनली, दॅट इज फॉर रिमूवल ऑफ फेशियल मेकअप. मेकअप केला असेल तर मेकअप रिमूव्ह करण्यासाठी क्लिन्झिंग क्रीम आहे ते अप्लाय केलं जातं मोस्टली, म्हणजे त्या कॉटनवर घेऊन किंवा हल्ली त्या स्ट्रिप्सवरती पण येऊन ते सोल्युशन घेतलं जातं. आणि किंवा कॉटनने काय केलं जातं, पूर्ण जो फेस आहे तो वाईप आउट केला जातो, किंवा ह्याच्यावरती सुद्धा ते क्लिन्झिंग सोल्युशन आहे टिश्यू पेपर्सवरती वगैरे सुद्धा घेऊन अप्लाय केलं जातं. सो फॉर टू रिमूवल ऑफ फेशियल मेकअप, मेकअप रिमूव्ह करण्यासाठी, देन सरफेस ड्राय मीन्स आपल्या स्किनवरती स्किन क्लीन करण्यासाठी, देन ऑइल अँड वॉटर रिमूव्ह करण्यासाठी स्किनवरचं, अँड ऑइल सोल्युबल सॉइल इफिशियंटली मेनली फ्रॉम दी फेस अँड थ्रोट. मीन्स इफ सपोज इज अवर स्किन इज दी ऑइली, सो इन दॅट ऑइली स्किन सॉइल इज इझिली एंटरॅप इन टू दॅट दॅट मच, ओके, एंटरॅप इन टू दिस टाईप ऑफ दी ऑइली स्किन. सो दिस क्लिन्झिंग क्रीम्स आर जनरली यूज दे वॉट दे डू, वॉट इज देअर रोल, दे रिमूव दी फेशियल मेकअप, देन सरफेस ड्राईम, देन दे रिमूव दी ऑइल अँड वॉटर अँड ऑइल सोल्युबल सॉइल इफिशियंटली अँड मेनली फ्रॉम दी फेस अँड थ्रोट. सो दिस इज दी क्लिन्झिंग क्रीम्स. हे फर्स्ट वन झालं क्लिन्झिंग क्रीम झालं. देन सेकंड वन इज अ कोल्ड क्रीम. सो युअर नेव्हिया क्रीम इट्स अ कोल्ड क्रीम. सो कोल्ड क्रीम इट इज अन इमल्शन विच वेन अप्लायड ऑन द स्किन अ कूलिंग इफेक्ट इज प्रोड्यूस ड्यू टू दी स्लो इव्हॅपोरेशन ऑफ दी वॉटर प्रेझेंट इन द इमल्शन. कोल्ड क्रीम हे जनरली काय आहे, इमल्शन आहे. ह्याच्यामध्ये दोन फेजेस आहेत, ऑइल फेज अँड वॉटर फेज इज देअर. सो हे स्किनवरती अप्लाय केलं जातं आणि स्किनवरती अप्लाय केल्यानंतर ते कूलिंग इफेक्ट जो काही आहे हा कूलिंग इफेक्ट प्रोड्यूस करत असतं. कूलिंग इफेक्ट हे का प्रोड्यूस करतं, तर ड्यू टू स्लो इव्हॅपोरेशन ऑफ वॉटर प्रेझेंट इन द इमल्शन, म्हणजे वॉटर जे काही आहे ते स्लोली इव्हॅपोरेट होतं. मीन्स स्लो इव्हॅपोरेशन ऑफ द वॉटर विच इज त्या इमल्शनमध्ये वॉटर प्रेझेंट असतं. सो त्याचं काय होतं, तर स्लोली इव्हॅपोरेट होत असतं वॉटर. त्याच्यामुळे हे कोल्ड क्रीम कूलिंग इफेक्ट आहे तो देत असतं. देन फाउंडेशन क्रीम्स आर देअर. सो दीस आर दी मेकअप प्रिपरेशन्स, फेस पावडर मेकअप प्रिपरेशन. सो दे प्रोव्हाइड दी स्मूद इमोलियंट बेस और फाउंडेशन बिफोर द ॲप्लिकेशन ऑफ दी फेस पावडर और अदर मेकअप प्रिपरेशन्स. म्हणजे फेस पावडर किंवा मेकअप प्रिपरेशन कोणत्याही प्रकारचे अप्लाय करण्याच्या अगोदर फाउंडेशन क्रीम अप्लाय केलं जातं स्किनवरती. देन दे प्रोव्हाइड काय करतात, इमोलियंट बेस, ओके, ॲज अ इमोलियंट बेस काय करतात तर अप्लाय करत असतात. मीन्स स्मूदनिंग इफेक्ट जो काही आहे, इमोलियंट मीन्स इट इज हॅविंग दी क्वालिटी ऑफ दी सॉफ्टनिंग ऑर स्मूदनिंग. इमोलियंट म्हणजे काय, दॅट इज हॅविंग दी क्वालिटी ऑफ दी सॉफ्टनिंग ऑर स्मूदनिंग, दॅट इज दी इमोलियंट. सो इमोलियंट इफेक्ट हे काय आहेत ते प्रोड्यूस करत असतात. ते मेकअप करण्याच्या अगोदरसुद्धा हे केले जातात अँड दे हेल्प दी पावडर टू अडर टू दी स्किन ड्यू टू दी पोझेशन ऑफ अ गुड होल्डिंग प्रॉपर्टी. म्हणजे काय, तर मेकअप करण्याच्या अगोदर फाउंडेशन क्रीम आहेत ती चेहऱ्यावरती लावली जातात. त्याच्यामुळे आपली जी मेकअप करतो आपण, सो मेकअप करताना जे फाउंडेशनचे पावडर आहे, फॉर एक्झाम्पल लॅक्मी, लगेच त्या लॅक्मी, देन देर आर ऑरिफ्लेम ऑल्सो, लॉरियल ऑल्सो, सो देर आर सो मेनी ब्रँड्स आर अवेलेबल देअर. सो ती पावडर आहे ती फेसवरती खूप काळापर्यंत टिकून राहते. म्हणजे फाउंडेशन क्रीम आहे त्यांना ती होल्डिंग प्रॉपर्टी असते, दे पजेस दॅट गुड होल्डिंग प्रॉपर्टी. म्हणजे ती जी फेसची स्किन आहे त्याच्यावरती ती पावडर आहे ती काय राहते, तर लाँग टाईम तिथे राहते, त्या स्टिक होऊन राहते. सो दीज आर दी फाउंडेशन क्रीम्स. देन नेक्स्ट इज दी व्हॅनिशिंग क्रीम्स. सो व्हॅनिशिंग क्रीम नाऊ सी वॉट इज दिट, इट इज ऑइल इन वॉटर इमल्शन्स OW, विच वेन अप्लाइड टू द स्किन इट लिव्ज अँड ऑलमोस्ट इनविजिबल लेअर ऑन इट. म्हणजे हे काय आहे, तर ऑइल इन वॉटर इमल्शन आहेत की जे काय केले जातात, जेव्हा स्किनवरती अप्लाय केले जातात तेव्हा स्किनवरती काय दिसतो, तर इनविजिबल लेअर जो काही आहे हा स्किनवरती दिसतो.
ते प्रोव्हाइड इमोलियंट ॲक्शन, ते काय करतात, इमोलियंट ॲक्शन शो करतात अँड प्रोटेक्टिव ॲक्शनसुद्धा शो करतात अगेन्स्ट दी एन्व्हायरमेंट बाय लिव्हिंग अ सेमी ऑक्लुझिव्ह रेसिड्युअल फिल्म ऑन दी स्किन. म्हणजे हे जे व्हॅनिशिंग क्रीम जे काही आहेत, एक अशी फिल्म जी काही आहे, ट्रान्सपरंट लाईक अशी फिल्म आपण म्हणतो ना, लेअर दिसतो त्या क्रीमचा अप्लाय केलेला. सो तसा तो स्किनवरती लेअर राहतो, म्हणजे तो ऑलमोस्ट तसं म्हटलं तर इनव्हिजिबलच असतो तसं जर बघायला गेलं तर. सो व्हॅनिशिंग क्रीम हे काय आहे तर ऑइल इन वॉटर इमल्शन आहे, अँड जेव्हा ते स्किनवरती अप्लाय केले जातात तेव्हा ते काय राहतात तर इट इनव्हिजिबल लेअर आहे तो स्किनवरती राहतो. आणि ते प्रोव्हाइड काय करत असतात तर इमोलियंट ॲक्शन प्रोव्हाइड करत असतात, म्हणजे सॉफ्टनिंग ॲक्शन आहे ते प्रोव्हाइड करत असतात अँड प्रोटेक्टिव्ह ॲक्शन अगेन्स्ट दी एन्व्हायरमेंट अँड ऑल्सो दी प्रोटेक्टिव्ह ॲक्शन बाय लिव्हिंग अ सेमी ऑक्लुझिव्ह रेसिड्युअल फिल्म ऑन दी स्किन. आणि सेमी ऑक्लुझिव्ह फिल्म जी काही आहे ती प्रोड्यूस करत असतात स्किनवरती. सो दीज आर दी व्हॅनिशिंग क्रीम्स. हे काय आहेत तर व्हॅनिशिंग क्रीम्स आहेत. सो टोटल आपण आत्ता काय बघितले, क्रीम्सचे फोर टाईप्स बघितले. पहिला क्लिन्झिंग. सो काय क्लिन्झ करण्यासाठी, तर मेकअप केल्यानंतर तो मेकअप पूर्ण काढण्यासाठी, मेकअप रिमूव्हल करण्यासाठी. त्याच्यानंतर ऑइल आणि वॉटर स्किनवरच्या सरफेसवरती साचलेलं आहे ते रिमूव्ह करण्यासाठी. देन कोल्ड क्रीम जे काही आहे ते कूलिंग इफेक्ट आहे तो देतात. कारण का कूलिंग इफेक्ट देतात, कारण वॉटर स्लोली इव्हॅपोरेट होत असतं त्याच्यामधून. देन फाउंडेशन क्रीम्स. फाउंडेशन क्रीम्स आर अप्लाइड बिफोर दी मेकअप अँड दे हेल्प दी पावडर टू अडर टू दी स्किन. म्हणजे ह्याला फाउंडेशन क्रीमला होल्ड करून ठेवण्याची, म्हणजे स्वतःकडे ठेवून देण्याची प्रॉपर्टी आहे ती चांगली असते. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची मेकअप पावडर वगैरे ह्याच्यावरती लावली तर ती खूप काळापर्यंत राहते स्किनवरती. देन व्हॅनिशिंग क्रीम आहेत. व्हॅनिशिंग क्रीम्स हे काय आहेत, इट इज अ ऑइल इन वॉटर इमल्शन्स. ऑइल इन वॉटर इमल्शन आहे विच वेन अप्लाय टू द स्किन इट लीव्ज अन ऑलमोस्ट इनव्हिजिबल लेअर ऑन इट. जेव्हा ते स्किनवरती आपण अप्लाय करतो तेव्हा ते इनव्हिजिबल लेअर शो करतात अँड दे प्रोव्हाइड दी इमोलियंट ॲक्शन, म्हणजे सॉफ्टनिंग इफेक्ट जो काही आहे तो सुद्धा प्रोव्हाइड करतात अँड प्रोटेक्टिव्ह ॲक्शन अगेन्स्ट दी एन्व्हायरमेंट बाय लिव्हिंग अ सेमी ऑक्लुझिव्ह रेसिड्युअल फिल्म ऑन दी स्किन. स्किनवरती फिल्म त्याची राहते, म्हणजे ऑलमोस्ट ती इनव्हिजिबल असते. देन आफ्टर दॅट नेक्स्ट इज दी स्टोरेज. सो इट शुड बी स्टोअर ॲट अ टेम्परेचर बिलो 25 degree centigrade अनलेस अदरवाईज डिरेक्टेड. म्हणजे 25 degree centigrade बिलो ती स्टोअर करायची असतात क्रीम्स दॅट डू नॉट फ्रीज. देन सी नाव दॅट लेबलिंग. सो लेबल स्टेट्स दॅट दी क्रीम इज स्टराईल वेअर नेसेसरी. देन दी नेम अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ एनी ॲडिड अँटीमायक्रोबियल प्रिझर्वेटिव्स. सो जनरली क्रीम्समध्ये मिथाईल पॅराबेन असेल, प्रोपाईल पॅराबेन असेल, हे प्रिझर्वेटिव्ज यूज केले जातात. सो त्या प्रिझर्वेटिव्सचं नेम, त्याचं कॉन्सन्ट्रेशन असेल ते त्याच्यावरती मेन्शन केलेलं असलं पाहिजे. देन स्टोरेज कंडिशन. त्याच्या स्टोरेज कंडिशन्स काय आहेत क्रीमच्या, त्यासुद्धा त्याच्यावरती मेन्शन करायच्या. सो दिस इज दी इंट्रोडक्शन ऑफ अ क्रीम्स. हे काय आहे, क्रीमची इंट्रोडक्शन आहे. क्रीम्स हे काय आहेत तर होमोजिनियस सेमी सॉलिड आणि व्हिस्कस प्रिपरेशन्स आहेत विच आर यूज अप विच आर अप्लाइड एक्सटर्नली ऑन दी स्किन. देन दिस इज दी क्लासिफिकेशन ऑफ दी स्किन ऑन डिफरंट बेसिस. देन इट्स अ नेक्स्ट क्लासिफिकेशन इज बेस्ड ऑन इट्स फंक्शन्स. देन देर आर द टाईप्स ऑफ दी क्रीम्स आर देअर, क्लिन्झिंग क्रीम्स, देन कोल्ड क्रीम्स आर देअर, फाउंडेशन क्रीम्स अँड व्हॅनिशिंग क्रीम्स. सो फोर टाईप्स ऑफ क्रीम्स आर देअर. इट्स स्टोरेज अँड लेबलिंग इज वी हॅड सीन. देन आफ्टर दॅट नेक्स्ट इज अवर फॉर्म्युलेशन एक्सपेरिमेंट नंबर 25. दॅट इज टू प्रिपेअर इव्हॅल्युएट अँड सबमिट 20 grams ऑफ व्हॅनिशिंग क्रीम. हिअर यू हॅव टू प्रिपेअर दी व्हॅनिशिंग क्रीम. सो नाऊ सी हिअर न्यू कन्सेप्ट. सो व्हॅनिशिंग क्रीम इट इज अ ओ बाय डब्ल्यू टाईप ऑफ इमल्शन. दॅट इज इट इज अ ऑइल इन वॉटर इमल्शन विच वेन अप्लाय टू द स्किन इट लिव्ज अँड ऑलमोस्ट इनव्हिजिबल लेअर ऑन इट अँड दे प्रोव्हाइड इमोलियंट ॲक्शन, म्हणजे सॉफ्टनिंग इफेक्ट आहे ते प्रोव्हाइड करतात. देन प्रोटेक्टिव्ह ॲक्शनसुद्धा काय करत असतात, व्हॅनिशिंग क्रीम प्रोव्हाइड करत असतात. देन सी इट इज
OBW इमल्शन आहे. सो ऑइल ग्लोब्युल्स आर डिस्पर्स इनटू द वॉटर. सो हियर ऑइल ग्लोब्युल्स काय होतात तर वॉटरमध्ये डिस्पर्स केले जातात. सो हियर ऑइल फेज इज कॉल्ड ॲज डिस्पर्स फेज. ऑइल फेजला काय म्हणतात तर डिस्पर्स फेज म्हणतात, आणि वॉटरला काय म्हणतात तर वॉटर इज द कंटिन्युअस फेज. सो हियर ऑइल फेज आहे, ही ऑइल फेज ही काय आहे तर डिस्पर्स फेज आहे, आणि वॉटर हे काय आहे इथे तर वॉटर इट इज द कंटिन्युअस फेज. हियर वॉटर ही कंटिन्युअस फेज आहे और डिस्पर्शन मीडियम आहे. वॉटर हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं. म्हणजे व्हॅनिशिंग क्रीम हे काय आहे तर ओ बाय डब्ल्यू इमर्शन आहे. त्याच्यामध्ये ऑइल फेज ही काय केलेली असते, वॉटर ऑइल फेजला काय बोलतात तर डिस्पर्स फेज असं बोलतात, आणि वॉटरला काय म्हणतात तर कंटिन्युअस फेज और डिस्पर्शन मीडियम असं बोलतात. देन आफ्टर दॅट नेक्स्ट इज सो इट सी दीज आर द इन्ग्रेडियंट्स आर देअर. स्टेरिक ॲसिड, सो इट इज यूज ॲज अ इमल्सिफाईंग एजंट, मीन्स इट इज यूज टू स्टॅबिलाइज द इमल्शन. देन ग्लिसरीन, इट्स अ इमोलियंट. देन लॅनोलिन, इट इज इमल्सिफाईंग एजंट. ट्राइथॅनोलामाइन, इट इज ऑल्सो इमल्सिफाईंग एजंट. देन मिथाल पॅराबेन, प्रोपाइल पॅराबेन, इट इज दीज आर द प्रिझर्वेटिव्स. देन हियर परफ्यूम, इट्स अ परफ्युमिंग एजंट. अँड वॉटर इज इट्स अ व्हेइकल. देन आफ्टर दॅट यू हॅव टू कॅल्क्युलेट दी फॅक्टर फॉर दॅट. सो रिक्वायर्ड क्वांटिटी यू हॅव टू प्रिपेअर 20 ग्रॅम, अँड हियर क्वांटिटी गिवन दॅट इज फॉर दी 100 ml. सो 20/100 इट इज अ 0.2. ओके, सो यू हॅव टू मल्टीप्लाय दॅट अँड यू हॅव टू कॅल्क्युलेट दी फॅक्टर. नाव आफ्टर दॅट सी हियर ॲपॅरेटस, यू विल रिक्वायर 2 beakers ऑफ हॅविंग दी 100 ml कॅपॅसिटी. देन मेजरिंग सिलेंडर ऑफ दी 50 ml कॅपॅसिटी. देन स्पॅच्युला, पिपेट अँड वॉटर बाथ विल बी रिक्वायर फॉर दिस. देन नेक्स्ट सी दी स्टेप वाईज प्रोसिजर. सो हियर मिथाईल पॅराबेन इज यूज इन दी लार्ज क्वांटिटी फॉर प्रिझर्वेटिव्ह ॲक्शन इफ यूज अलोन. म्हणजे फक्त जर आपण मिथाईल पॅराबेन इथे वापरत असू ॲज अ प्रिझर्वेटिव्ह तर तो लार्ज क्वांटिटीमध्ये यूज केला जातो. टू रिड्यूस दी क्वांटिटी ऑफ दी मिथाईल पॅराबेन, अ व्हेरी स्मॉल अमाऊंट दॅट इज 0.02% पोटंट प्रोपाईल पॅराबेन इज यूज. सो आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मिथाईल पॅराबेनची जर क्वांटिटी रिड्यूस करायची असेल तर तिथे अ व्हेरी स्मॉल अमाऊंट ऑफ 0.02% पोटंट प्रोपाईल पॅराबेन इज यूज. तिथे काय केलं यूज केलं जातं, प्रोपाईल पॅराबेन यूज केलं जातं. देन मिथाईल पॅराबेन इज यूज विथ दी प्रोपाईल पॅराबेन इन दी रेशो ऑफ 9:1 to 10:1. फर्स्ट आपण मिथाईल पॅराबेन काय करत असतो, जर अलोन यूज करत असू तर ते लार्ज क्वांटिटीमध्ये यूज केलं जातं. देन आपल्याला जर कमी क्वांटिटी घ्यायची असेल मिथाईल पॅराबेनची तर त्याच्यामध्ये आपण काय करतो, स्मॉल अमाऊंट प्रोपाईल पॅराबेनची ॲड करतो, दॅट इज 0.02%. देन मिथाईल पॅराबेन आणि प्रोपाईल पॅराबेन हे ह्यांचा रेशो काय आहे तर 9:1 to 10:1 हा काय आहे त्याचा रेशो आहे. देन फर्स्ट काय करायचं आता प्रोसिजर आहे ही, मिक्स स्टेरिक ॲसिड अँड लॅनोलिन ॲट 60°C. स्टेरिक ॲसिड आणि लॅनोलिन हे पोर्सिलिन ह्याच्यामध्ये त्या इव्हॅपोरेटिंग प्लेटमध्ये घ्यायचं डिशमध्ये आणि हिटिंग करायचं अप टू दी 60°C. इन दॅट देन मिक्स वॉटर, ग्लिसरीन अँड ट्राइथॅनोलामाईन अँड वॉर्म अप टू 60°C इन सेकंड बीकर. सेकंड बीकरमध्ये वॉटर घ्यायचं, ग्लिसरीन घ्यायचं आणि ट्राइथॅनोलामाईन घ्यायचं आणि अप टू 60°C ते वॉर्म अप करायचं असतं. देन मिक्स दी टू विथ कंटिन्युअस स्टिरिंग, कंटिन्यू स्टर करून ते मिक्स करायचं असतं. देन ॲड दी प्रिझर्वेटिव्ह अँड परफ्यूम, प्रिझर्वेटिव्ह परफ्यूम त्याच्यामध्ये ॲड करायचे असतात. देन मिक्स देम थरली इन ऑर्डर टू ऑप्टेन अ युनिफॉर्म प्रॉडक्ट. देन सी इट्स कॅटेगरी, इट्स अ व्हॅनिशिंग क्रीम आहे. हे का कोणत्या प्रकारचं क्रीम आहे, व्हॅनिशिंग क्रीम आहे. इमोलियंट ॲक्शन प्रोव्हाइड करतं आणि प्रोटेक्टिव्ह ॲक्शनसुद्धा काय करत असतं तर प्रोव्हाइड करत असतं. देन नेक्स्ट इज रिगार्डिंग इज स्टोरेज. सो इट शूड बी स्टोअर्ड इन वेलक्लोज कंटेनर, इन दी वेलक्लोज कंटेनर इन कूल प्लेस
स्टोअर करायचं, दॅट इट शुड नॉट बी फ्रीज, डू नॉट फ्रीज इट. ह्याचं ह्याला काय करायचं नाही, फ्रीज करायचं नाही व्हॅनिशिंग क्रीमला. प्रोसिजर खूप सिम्पल आहे. स्टेरिक ॲसिड, लॅनोलिक ॲसिड 60 डिग्री सेंटीग्रेडला एका साईडला मेल्ट करा, म्हणजे मिक्स करायचं, आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये सेकंड बीकरमध्ये हे घ्यायचं, ग्लिसरीन ट्रायथॅनॉल अमाईन घ्यायचं सेकंड ह्याच्यामध्ये, आणि वॉर्म करायचं 60 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत सेकंड बीकरमध्ये. देन दोन्हीही मग नंतर काय करायचे असतात, मिक्स करायचे असतात विथ दी कंटिन्युअस स्टिरिंग. कंटिन्यू स्टरिंग करून दोन्ही पण काय करायचे, मिक्स करायचे असतात. देन ह्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह परफ्यूम आहेत हे ॲड करायचे, अँड मिक्स देम थरली इन ऑर्डर टू ऑप्टेन दी युनिफॉर्म प्रॉडक्ट. सो इट्स अ व्हॅनिशिंग क्रीम आहे. आणि मिथाईल पॅराबेन इट इज यूज हियर इन लार्ज क्वांटिटी फॉर यू प्रिझर्वेटिव्ह ॲक्शन. म्हणजे जर मिथाईल पॅराबेन आपण एकटाच यूज करत असू तर ते लार्ज क्वांटिटीमध्ये यूज करतात. देन टू रिड्यूस द क्वांटिटी ऑफ मिथाईल पॅराबेन, अ व्हेरी स्मॉल अमाऊंट दॅट इज पोटंट प्रोपाइल पॅराबेन इज यूज हियर. देन मिथाईल पॅराबेन इज यूज विथ प्रोपाइल पॅराबेन इन द रेशो ऑफ 9:1:10:1. मिथाईल पॅराबेन आणि प्रोपाइल पॅराबेनचा रेशो काय आहे, तर 9:1:10:1. देन दिस इज दी लेबलिंग ऑफ द फॉर्म्युलेशन. देन आफ्टर दॅट हिअर इज अ ऑब्झर्वेशन अँड इव्हॅल्युएशन. सो व्हॅनिशिंग क्रीम, सो इट्स स्पेसिफिकेशन म्हणजे स्टँडर्ड जे काय आहेत त्याचे व्हाईट आहेत. सो आपलं जसं ऑब्झर्वेशन येईल तसं आपण तिथे लिहायचं. सो फ्रॅग्रन्स इट्स अ परफ्यूम, pH इट इज 5 to 8. देन इट्स कन्सिस्टन्सी, इट्स अ स्मूद इन कन्सिस्टन्सी अँड वॉशेबिलिटी, म्हणजे वेन वी अप्लाय वॉश विथ दी वॉटर सो इझिली वॉशेबल असला पाहिजे. ओके, सो दिस इज दी प्रिपरेशन ऑफ अ व्हॅनिशिंग क्रीम. देन आफ्टर दॅट, सो आफ्टर दिस व्हॅनिशिंग क्रीम, नेक्स्ट प्रिपरेशन दॅट इज अवर एक्सपेरिमेंट नंबर 26. इट इज दी प्रिपरेशन ऑफ अ कोल्ड क्रीम इज देअर. इव्हॅल्युएट सबमिट दी कोल्ड क्रीम 15 ग्रॅम ऑफ दी कोल्ड क्रीम. सो वी हॅड सीन दिस क्लासिफिकेशन ऑफ दॅट क्रीम्स इन दी इंट्रोडक्टरी पार्ट. सो you have to prepare here, means to prepare, evaluate and submit 15 grams of cold cream. So new concepts are there. So now see in the proposition 1, beeswax and borax system. So see here, when there is a combination of these two, that is the beeswax and borax, so there will not require any secondary emulsifier. So here another emulsifier is not required here for stabilizing these emulsion. So it is used for the both, that is O by W and W by O creams. Manje donhi types cha creams na, oil in water asel or water in oils asha cha creams asel, ya donhi types cha creams na he use kele jata, that is beeswax and borax system. Then see apparatus which are required here. This it is there will be a requirement of 2 beakers having 100 ml capacity, then measuring cylinder 50 ml, then a spatula, then a pipette 1 ml, and water bath. After that next is the ingredients are there. Then beeswax, it is a emulsifying agent. Liquid paraffin is also emulsifying agent. Then borax, it is also an emulsifying agent. Then here water is used as a vehicle. Methyl paraben, propyl paraben are preservative, and here perfume, that is a perfuming agent is here. Okay, so this is the use of ingredients. Then here calculation, you have to calculate the factor. So how will you calculate the factor? Required quantity divide, means that is the 1/5. You have to prepare 15 grams. Okay, so required quantity with 15 divided by quantity given, it is a 100. So 15 by 100, it's a 0.15. then after that, next see the stepwise procedure. So here in this beeswax borax type preparation, so it is a beeswax borax type preparation is in. So in this borax reacts with the free fatty acids
प्रेझेंट इन दी बिझवॅक्स बोरॅक्स रिॲक्ट कोणाबरोबर होतं, तर फ्री फॅटी ॲसिडसोबत, की जे बिझवॅक्समध्ये प्रेझेंट असतात, म्हणजे हे जे बोरॅक्स आहे त्याच्यामध्ये, सो ते बोरॅक्स आहे ते रिॲक्ट होतं बिझवॅक्ससोबत, आणि म्हणजे त्या बिझवॅक्समध्ये असणाऱ्या फॅटी ॲसिडसोबत ते रिॲक्ट होत असतं. अँड डी अँड प्रॉडक्ट सॉफ्ट सोप विच ॲक्ट्स ॲज अ इमल्सिफाईंग एजंट, आणि त्याच्यामधून सॉफ्ट सोपचं फॉर्मेशन होत असतं, आणि तो सॉफ्ट सोप हा काय आहे तर इमल्सिफाईंग एजंट आहे. And emulsifies the oil phase containing beeswax. आणि तो इमल्सिफाय कशाला करतो, तर म्हणजे त्याच्यामध्ये ऑइल फेज आहे, ऑइल फेज कंटेनिंग बिझवॅक्स मिनरल ऑइल पॅराफिन इन दी ॲक्वियस फेज, त्याला तो इमल्सिफाय करत असतो. सो दिस इज दी मेन बेसिक प्रिन्सिपल बिहाइंड दिस फॉर्म्युलेशन ऑफ अ कोल्ड क्रीम. सो हिअर वॉट हॅपन, बिझवॅक्स बोरॅक्स टाईपचं हे प्रिपरेशन आहे, ह्याच्यामध्ये बोरॅक्स रिॲक्ट होतं फ्री फॅटी ॲसिडसोबत जे प्रेझेंट आहे बिझवॅक्समध्ये, आणि ते प्रोड्यूस काय करतं, सॉफ्ट सोप फॉर्म करतं. दो दॅट सॉफ्ट सोप इट इज ॲक्ट्स अज इमल्सिफाईंग एजंट, तो सॉफ्ट सोप इमल्सिफाईंग एजंट आहे, आणि ते इट इमल्सिफाईज दी ऑइल फेज इमल्सिफाय करतं कंटेनिंग दी बिझवॅक्स मिनरल ऑइल पॅराफिन इन दी ॲक्वियस फेज. सो during formulation heated aqueous phase is added to oily phase, then addition of the oily phase to aqueous phase it results to clumps form होतात त्याच्यामुळे. म्हणजे फॉर्म्युलेशन करत असताना जर हीट केलेली ॲक्वियस फेज ही ऑइली फेजमध्ये ॲड केली, किंवा ऑइली फेज ही ॲक्वियस फेजमध्ये ॲड केली, तर तिथे क्लंप फॉर्मेशन होत असतात. देन ह्याचे प्रोसिजर आहे, तर हे जे कंटेंट असतात, म्हणजे आता ॲक्च्युअल प्रोसिजर तुम्हाला असे सांगून मेबी तुम्हाला लक्षात येणार नाही, वेन यू परफॉर्म इट ॲक्च्युअली दॅट टाईम यू विल गेट दी बेटर. सो वेन यू मेल्ट दॅट बिझवॅक्स लिक्विड पॅराफिन अँड प्रोपाईल पॅराबेन इन ऑर्डर ऑफ इन्क्रीझिंग मेल्टिंग पॉईंट. सो फर्स्ट मेल्ट करायचे हे इन्ग्रेडियंट्स असतात ते, देन इन दॅट ॲड मिथाईल पॅराबेन बोरॅक्स, त्याच्यानंतर काय करायचं, दुसऱ्या बीकरमध्ये मिथाईल पॅराबेन आणि बोरॅक्स घ्यायचं, आणि ते वॉटरमध्ये डिझॉल्व करायचं, आणि ते हीट करायचं असतं अप टू दी 75 degrees centigrade, आणि हे बाकीचे कंटेंट आहेत ते पोर्सिलिन ह्याच्यामध्ये घ्यायचे, म्हणजे बिझवॅक्स असेल, लिक्विड पॅराफिन असेल, प्रोपाईल पॅराबेन असेल, आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये दुसऱ्या बीकरमध्ये वॉट म्हणजे मिथाईल पॅराबेन घ्यायचं, बोरॅक्स घ्यायचं, आणि ते वॉटरमध्ये डिझॉल्व करायचं, आणि त्याचं टेम्परेचर मेंटेन करायचं, म्हणजे 75 degrees centigradepर्यंत ते हीट करायचं असतं. देन फिल्टर इफ रिक्वायर्ड, जर नेसेसरी असेल, म्हणजे पूर्ण व्यवस्थित जर डिझॉल्व झालेलं नसेल किंवा काही असे फ्लोट होत असतील पार्टिकल समजा, तर मग ते फिल्टर करायचं. देन ॲड ॲक्वियस फेज टू ऑइली फेज विथ कंटिन्युअस स्टरिंग, त्याच्यानंतर काय करायचं, जी ॲक्वियस फेज आहे म्हणजे कोणती, सेकंड नंबरची, म्हणजे टू नंबरची फेज, सो टू नंबरची फेज वन नंबरमध्ये ॲड करायची असते विथ कंटिन्युअस स्टरिंग. देन कूल विथ स्टरिंग टू रूम टेम्परेचर, मग त्याच्यामध्ये हे ॲड केल्यानंतर ते कूल करायचे असते. सी दीज आर व्हेरी इंटरेस्टिंग प्रॅक्टिकल्स वेन यू परफॉर्म इट. देन त्याच्यानंतर मग परफ्यूम टाकायचा, देन ते त्याची क्रीम कन्सिस्टन्सी होते, मग आफ्टर कूलिंग झाल्यानंतर त्याची क्रीमी लाईक कन्सिस्टन्सी यू विल गेट. अँड ट्रान्सफर दिस क्रीम टू दी कंटेनर व्हाईट व्हाईल हॉट, म्हणजे ती क्रीम नंतर काय करायची, म्हणजे हॉट असेल तेव्हाच ती ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायची कंटेनरमध्ये, मग ती पूर्ण त्याची ती कन्सिस्टन्सी, क्रीमी कन्सिस्टन्सी जी काही असेल त्याची, ती क्रीमी कन्सिस्टन्सी त्याची अचीव होते. देन इट्स कॅटॅगरी, आता हे काय आहे, कोल्ड क्रीम आहे, सो ह्याची कॅटॅगरी कोणती आहे, तर कोल्ड क्रीम आहे. कोल्ड क्रीम इट इज वॉट, इट इज अन इमल्शन, सो विच वेन अप्लायड ऑन दी स्किन इट विल प्रोड्यूस दी कूलिंग इफेक्ट. जेव्हा आपण हे स्किनवरती अप्लाय करू तेव्हा ते काय शो करेल, तर कूलिंग इफेक्ट शो करेल ड्यू टू दी स्लो इव्हॅपोरेशन ऑफ वॉटर प्रेझेंट इन दी इमल्शन. कारण का, तर वॉटर काय होईल, स्लोली इव्हॅपोरेट होईल ह्याच्यामधून ड्यू टू दी स्लो इव्हॅपोरेशन ऑफ दी वॉटर प्रेझेंट इन दी इमल्शन. ते काय करतं, तर कूलिंग इफेक्ट आहे ते प्रोड्यूस करत असतं.
देन इट्स स्टोरेज, सो इट शुड बी स्टोर्ड इन वेल क्लोज कंटेनर. देन दिस इज द लेबलिंग ऑफ द फॉर्मुलेशन. देन कोल्ड क्रीम, सो इट्स टेस्ट अपियरेंस, सो इट्स स्पेसिफिकेशन इज वाइट. देन फ्रैग्रेंस, इट्स परफ्यूम लाइक. देन पीएच, इट्स 5 to 8. देन कंसिस्टेंसी, इट्स इज स्मूद इन कंसिस्टेंसी. एंड वॉशेबिलिटी, दैट इज लेस दैन वैनिशिंग क्रीम, मीन्स नॉट जस्ट इजीली इट वॉशेबल, बट इट्स मीन्स वॉशेबिलिटी इट इज लेस दैन वैनिशिंग क्रीम. देन इन द रिजल्ट यू विल राइट दैट इज 15 gram ऑफ द कोल्ड क्रीम प्रिपरेशन. इट इज सबमिटेड इन द वाइड माउथ कंटेनर विथ अ नीट लेबल. एंड दिस आर दी सम क्वेश्चंस आर देयर. ओके, सो दिस इज वी हैड सीन द प्रिपरेशन ऑफ अ वैनिशिंग क्रीम एंड प्रिपरेशन ऑफ अ कोल्ड क्रीम. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द टूडेज प्रैक्टिकल. सो नेक्स्ट प्रैक्टिकल वी विल सी द प्रिपरेशन ऑफ अ बफर्ड क्रीम. सो युअर एक्सपेरिमेंट नंबर 27. सो एक्सपेरिमेंट नंबर 27, इट इज द बफर्ड क्रीम. फॉर्म्युलेशन ऑफ अ बफर्ड क्रीम इज देअर. सो दैट वी विल सी इन द नेक्स्ट क्लास. ओके, सो थैंक यू सो मच फॉर फुली वॉचिंग दिस वीडियो. हैप्पी लर्निंग, स्टे सेफ.